युपीएससीच्या 761 जागांचा निकाल जाहीर झालाय आणि या परीक्षेमध्ये शुभम कुमार हा देशामध्ये पहिला आलाय. एकूण 761 उमेदवारांची यादी युपीएससीकडून जाहीर करण्यात आली आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातील 2 विद्यार्थ्यांचा सुद्धा समावेश आहे. मृणाली जोशी ही देशामध्ये 36 आली आहे तर विनायक नरवडे यानं 37 क्रमांक पटकावला. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा इथल्या आदित्य चंद्रभान जीवने या विद्यार्थ्यानं युपीएससी परीक्षा उत्तीर्ण करून उज्ज्वल यश प्राप्त केलंय. मेकॅनिकल इंजिनियर असलेल्या आदित्यनं 399 अखिल भारतीय रँकिंग मिळवलेलं आहे. समाजासाठी उत्तम काम करण्याची इच्छा यावेळी आदित्यनं व्यक्त केली आहे. वरोरा शहरातील प्रथम युपीएससी उत्तीर्ण विद्यार्थी असा बहुमान सुद्धा त्यानं पटकावला. युपीएससीच्या 761 जागांचा निकाल जाहीर झाल्यानंतर या परीक्षेमध्ये शुभम कुमार हा देशात पहिला आल्याचं समजलंय. एकूण 761 उमेदवारांची यादी युपीएससीकडून जाहीर करण्यात आली आणि यात महाराष्ट्रातील 2 विद्यार्थ्यांचा समावेश असून मृणाली जोशी ही देशामध्ये 36 आली आहे तर विनायक नरवडे यानं 37 क्रमांक पटकावला. घरची परिस्थिती बेताची असतानाही जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर बारामतीच्या युवकानं थेट आयपीएस बनण्याचं आई वडिलांचं स्वप्न खरं करून दाखवलंय. बारामती तालुक्यातील काटेवाडी इथल्या अल्ताफ शेखनं युपीएससीमध्ये यश संपादन केलंय. बारामती तालुक्यातील पहिला आयपीएस अधिकारी बनण्याचा मान सुद्धा त्यानं मिळवलाय. गेवराईमध्ये पुस्तकं धुळखात पडल्याच्या प्रकरणी आता अखेर प्रशासनाला जाग आलेली आहे. झी 24 तासनं बातमी दाखवल्यानंतर शिक्षणाधिकारी कार्यालयातली पुस्तकं तडकाफडकी हलवण्यात आली. काल दुपारी 2 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत टेम्पो भरून ही पुस्तकं हलवण्यात आली. मात्र ही सगळी पुस्तकं विद्यार्थ्यांपर्यंत कधी पोहोचतील अशी शंका सुद्धा आता उपस्थित होती. 11वी ऑनलाईन प्रवेशाच्या विशेष फेरीअंतर्गत प्रवेश घेण्याची मुदत आज संपणार आहे. विशेष फेरीतील प्रवेश जाहीर झाल्यानंतरही राखीव प्रवर्गातील हजारो जागा या त्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांअभावी रिक्त राहणार आहेत. आर्थिक मागास प्रवर्गातील जवळपास 14,000 जास्त जागा ह्या रिक्त राहण्याची शक्यता आहे. कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेचा सामना करण्यासाठी लिक्विड मेडिकल ऑक्सिजन कमी पडू नये यासाठी त्याची साठवणूक करून ठेवण्यासंबंधी राज्य शासनानं उत्पादकांसाठी मार्गदर्शक तत्व जारी केलेली आहेत. ऑक्सिजन उत्पादन करणाऱ्या कंपनी आणि ऑक्सिजन भरणाऱ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत 95% साठवणूक करावी असे निर्देश यावेळी देण्यात आले. पुढील वर्षांपर्यंत कोरोनाचा प्रादुर्भाव पूर्णपणे नष्ट होईल असं भाकीत मॉडर्ना कंपनीचे सीईओ स्टीफन बेसेल यांनी केलेलं आहे. जगभरातील अनेक देशांमध्ये कोरोना प्रतिबंधक लसींचं उत्पादन घेतलं जातं त्यामुळे लवकरच कोरोना प्रादुर्भावावर नियंत्रण मिळवता येईल असं स्टीफन म्हणाले. पिंपरी चिंचवड शहरात गेल्या काही आठवड्यांपासून कोरोना रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात घटली आहे त्यामुळे महापालिकेनं संत तुकाराम नगरमधील जम्बो कोविड केअर सेंटर बंद करण्याचा निर्णय घेतलाय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये काल दिवसभरात 105 नवीन कोरोना रुग्ण आढळून आले तर 107 जणांना डिस्चार्ज देण्यात आलाय. गर्दी टाळा म्हणणाऱ्या मंत्र्यांच्या भेटीला मात्र कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली. वर्ध्याच्या विश्रामगृहात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार, त्यांच्यासोबत महिला बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर हे विश्रामगृहामध्ये आले होते आणि या सगळ्या मंत्र्यांना भेटायला म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठी झुंबड उडवली होती. पितृपक्षाचा महिना असल्यानं रामकुंडावर श्राद्धविधी करणाऱ्यांची गर्दी झाली. भरणी श्राद्ध असल्यानं रामकुंडावर तर्पण करण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी झाली होती. गोदावरी नदीकाठी श्राद्धविधी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक जमले होते. रायगड जिल्ह्यामध्ये कोविड प्रतिबंधक लसीकरणाचा वेग आता चांगलाच वाढलाय. जिल्ह्यामध्ये लसीचा पहिला डोस घेणाऱ्यांची संख्या 13 लाखांच्या पुढे आहे तर 5 लाखांपेक्षा जास्त नागरिकांनी लसीचा दुसरा डोस सुद्धा घेतलाय. तर जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येत सुद्धा आता कमालीची घट होताना दिसतीये. सध्या जिल्ह्यामध्ये 1,000 जास्त रुग्ण कोरोनावर उपचार घेत आहेत. जळगाव जिल्ह्यात भाजपला खिंडार पडलेला आहे. मुक्ताईनगर आणि बोधवड नगरपालिकेतील 11 नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधलं गेलं आणि भाजपचे बोधवडचे नगराध्यक्ष सुद्धा आता शिवसेनेत आलेले आहेत. दरम्यान हे नगरसेवक एकनाथ खडसे समर्थक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये न जाता नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा आता ऑफलाईन होणार आहे. प्रत्यक्ष उपस्थिती लावायला राज्य सरकारनं परवानगी दिली. कोरोना पार्श्वभूमीवर ही सभा ऑनलाईन होत होती, मात्र आता कोरोना प्रादुर्भाव कमी झाल्यानं राज्य सरकारनं सर्वसाधारण सभा ऑफलाईन घ्यायला परवानगी दिली. केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण महागाई भत्त्यामध्ये आता वाढ होणार आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 31% होणार असून त्यांच्या पगारात 20,000 जास्त रुपयांची वाढ होऊ शकते. 1 कोटी केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना यामुळे दिलासा मिळणार आहे. मुंबईतील गिरणी कामगारांना नियमानुसार 405 स्क्वेअर फुटांचं घर मिळणं बंधनकारक आहे, त्यामुळे मुंबईतील खासगी आणि NTC गिरण्यांच्या जागेवर जवळपास 4,000 जास्त घरं तयार होण्याची चिन्ह आहेत. राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत मुंबईतील विविध गिरणी चाळींच्या पुनर्विकास प्रकल्पाबाबत नुकतीच बैठक झाली. मुंबईतील इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक विमानतळावरून मुंबई पुणे जाणाऱ्या टॅक्सी भाड्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. AC आणि नॉन AC टॅक्सी भाड्यामध्ये 100 रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे आता प्रवाशांना AC टॅक्सीसाठी 425 रुपयांऐवजी 525 रुपये मोजावे लागणार आहेत, तर नॉन AC टॅक्सीसाठी 350 रुपयांऐवजी 450 रुपये मोजावे लागणार आहेत. खटुआ समितीच्या शिफारसीनुसार ही भाडेवाढ करण्यात आली आहे. मुंबई आणि नवी मुंबई दरम्यान बोट सेवा लवकरच सुरू होणार आहे, त्यामुळे भाऊचा धक्का ते नेरूळ फक्त 30 मिनिटात गाठता येणार आहे. 4 ऑक्टोबरपासून जलमार्गावर चाचणीला सुरुवात होतीये आणि ही सेवा मे 2020 सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र आता ही सेवा डिसेंबर 2021 सुरू होतीये. जलमार्गानं भाऊचा धक्का ते नेरूळ हे अंतर 20.3 किलोमीटर इतकं आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील खड्ड्यांची बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर मुंबई हायकोर्टानं आता फटकारलेला आहे. मुंबई हायकोर्टानं पुन्हा एकदा खड्ड्यांच्या समस्येची दखल घेतली आहे. सरकारनं हा मुद्दा गांभीर्यानं घ्यावा अशी सूचना हायकोर्टानं केली आहे. यावर लवकरात लवकर पावलं उचलण्याचे निर्देश सुद्धा यावेळी कोर्टानं दिलेत. राज्यातील अनधिकृत बांधकामांवर 8 ऑक्टोबरपर्यंत कारवाई करण्यात येणार नाहीये. मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठानं विविध महापालिका नगरपरिषद आणि स्वराज्य संस्थांना तसे आदेश दिलेत. कोरोनाची स्थिती पाहता न्यायालयानं ही मुदतवाढ दिलेली आहे. एका क्लिकवर 3D नकाशे चित्रांसह वॉर्डची डिजिटल माहिती देणारा मुंबईतला पहिलाच 3D मॅपिंग उपक्रम BMC जी दक्षिण वॉर्ड वरळीमध्ये सुरू करण्यात आलाय. सुरुवातीला 10 चौरस किलोमीटर क्षेत्रासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आलाय आणि महापालिकेच्या या महत्वाकांक्षी उपक्रमाचा शुभारंभ पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. यामुळे मुंबईचा 3D मॅपिंग असणाऱ्या जागतिक शहरांमध्ये आता समावेश झालाय. राज्यातील महिला पोलिसांचे कामाचे तास आता 12 ऐवजी 8 करण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि या निर्णयामुळे कुटुंबाची जबाबदारी आणि पोलीस दलातील नोकरी अशा दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या सगळ्या महिलांना दिलासा मिळालाय. टप्प्याटप्प्यानं संपूर्ण राज्यामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. गोकुळच्या वतीनं प्रत्येक शेतकऱ्यांकडील 2 जनावरांचा विमा उतरवला जाणार आहे. यामध्ये जनावरांचा मृत्यू झाल्यास 1 लाख रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. मुंबई ही गोकुळसाठी भविष्याची मोठी बाजारपेठ आहे, त्यामुळे या ठिकाणी प्रकल्प उभा राहिला तर त्याचा गोकुळला फायदा होणार आहे. सह्याद्रीची उंची म्हणजे